नमस्कार. रसस्वादमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत तोंडलीची भाजी. तोंडलीची भाजी वेगवेगळ्या प्रकारे केली जाते. त्यातला एक प्रकार मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य आपण बघूया. हे 300 ग्राम तोंडली आहेत, बारीक चिरून घेतली आहे आणि ही पाण्यामध्ये ठेवली आहेत. कारण काय, त्याला डीक असतो आणि तो जाण्यासाठी आपण कापल्यानंतर लगेच पाण्यामध्ये ठेवायची बनवेपर्यंत. हे 3 मोठे कांदे घेतले मी बारीक चिरून. पाव चमचा जिरं आहे, पाव चमचा राई आहे, चवीपुरतं मीठ आहे, 3 ओल्या मिरच्या बारीक कापलेल्या आहेत आणि पाव चमचा हळद आहे. आणि फोडणीसाठी आपल्याला तेल लागेल आणि हिंग आपण फोडणीला देणार. हे 5 मोठे चमचे शेंगदाण्याचं कूट आहे, जास्त बारीक केलेलं नाही आहे. कढई ठेवली आपण. अडीच चमचे मी तेल टाकलं आहे. पहिल्यांदा आपण जिरं टाकून घेऊया, राई. आता आपण कांदा घालूया, चांगलं परतून घेऊया. थोडं कांद्यामध्ये मीठ घालूया म्हणजे पाणी लवकर सुकून जातं. मिरची घालूया. 3 मिनटं झाली आपली चांगला कांदा परतून. थोडी कोथिंबीर घालूया. कोथिंबीर मी दाखवली नव्हती. हळद घालूया. आता आपण तोंडली घालून घेऊया. तोंडलीतलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. पाणी अजिबात ठेवायचं नाही आहे. चवीपुरते मीठ घालून घेऊया. गॅस मिडियमवरती ठेवलेला आहे. आता 3-4 मिनटं आपण झाकण लावून ठेवूया. 5 मिनटं झालेली आहे आपली आणि झाकण काढून बघूया. चांगली वाफलेली आहे. अधूनमधून मी जरा परतून घेतलेली होती. आता दाण्याचं कूट आहे ते आपण घालूया. अजून 2-3 मिनटं चांगली परतून घेऊया. भाजी आपली चांगली शिजलेली आहे. ह्या भाजी बनवायला आपल्याला पूर्ण 20 मिनटं लागलेली आहे. ह्याच्यामध्ये आपण बिना पाणी टाकल्या वाफेवरती शिजवलेली आहे. थोडी कोथिंबीर घालूया. आणि ही भाजी आपली झालेली आहे. तोंडलीची भाजी आपली बनवून तयार झाली आहे. ही एक वेगळ्या पद्धतीत मी तुम्हाला बनवून दाखवली आहे. एकदम चविष्ट झाली आहे. आपण ही बिना पाणी वापरल्या बनवलेली आहे. अशी एकदा तुम्ही बनवून बघा आणि मला सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा. धन्यवाद.